दिसला का? हां केवढं झाले बस मोटर लावली. आजी नात सुनाची जोडी कशी वाटते तुम्हाला? म्हणले भांडतात बरं का माझ्या बरोबर? ती भांडायची मला. आमच्या दोघी तर जास्त पटत नाही, पण कसं असतं आता वयमानानुसार पण आपल्याला जरास हे करून राहावं लागतं, सगळं जुळून घ्यावं लागतं. ते तसं वागलं म्हणून आपण तसं नाही वागून जात. आमच्या दोघी सारखे भांडणं होते, तर परत आम्ही नीट गोडे घेऊन आणि राहतो. परत काय करायचं भांडून सांगा. चक्क आज आमच्या आजी व्हिडिओ बोलतात, कसं वाटतंय मग? बाबा आहेत, बाबा झोपलेत वरती, तुम्ही तर बघताच बाबांना. पण आजी पशी जास्त करून नसते. आज आईयांना घरी तर नाही येत, घरी नाहीत. आज आईयांना पुण्याला गेलेले आहेत, तर मग आज आजी बाबांची जबाबदारी माझ्यावरती. आणि मिस्टर सुद्धा आज घरी नाही आहेत, ते सुद्धा बाहेर गेलेले आहेत. सो आजी बाबा आणि स्वराज तिघांची पण जबाबदारी माझ्यावर, त्याचबरोबर इतकी सगळी गुरं सगळं काही आज मला एकट्याला हँडल करायचं आहे. तर जसं जमलं तसं करते, जेवढं होईल तेवढं करते. पण सासूबाई जाताना एक सांगून जातात, दोघी भांडणं करू नका बर का. भांडणं नाही, आमचं सगळं चेष्टावरीच असतं. आपण खरोखर जी भांडणं करतो का? काय नाही करत, काय ते खरोखर. आता आपलं झालं म्हणतात ना म्हातार पण, आणि नातसोनं संग भांडून काय करायचं? ते देबाईन देबाई चांगलं कर बाईन वड देबाई असं गोड मागायचं आणि काय करायचं. आजची भाजी घरी झालती, लय तिखट झालती ना? नाही मी मापत केलती, पण कसं मीठ कमी पडलं त्यामुळे तिखट लागत होती. तोंड लय भाजलं काय आज? नाही तोंड भाजलं बाई. ते काय झालंय, मध्ये आजी पूर्ण आजारी पडली होती, काय आजीच्या हॉटेला पण जास्त हे झालंय, त्याच्यामुळे मग हे होते. आता मला हात धुवायचे होते, आता आजीचे केस वगैरे धुतलेले आहेत, ते केस विचारले, त्याच्यामुळे मग जरासे. आई दररोज आंघोळ वगैरे घालून जातात, हे करतात केस वगैरे, म्हणजे सगळं काही आई हँडल करतात. कारण की त्यांच्या सगळ्या काही गोष्टी आहेत ज्या सगळ्या गोष्टी त्याच हँडल करतात. तर आज त्या नाही आहेत, सो मग निम्म्या त्या करून गेल्या, तर राहिलेल्या तर जबाबदारी आहे ती मला पार पाडाय पाडायची सो पाडतीये. बघा व्हिडिओ कसा वाटतो ते, है का नाही आजी? चांगला आहे, चांगला आहे. चांगला आहे. सलाईन लावलं तर येते का? आवडतंय. बरं आहे मग, आता काय करणार. चला.